आसाराम बापूला गुजरात हायकोर्टानं दिलासा दिलेला आहे। अंतरिम जामिनासाठी मुदत 3 महिन्यांनी वाढवलेली आहे। वैद्यकीय कारणासाठी त्यानं जामिनाची मुदत वाढवल्याचं कळतंय। 30 जून पर्यंत आसाराम बापू हा तुरुंगाबाहेर राहणार आहे। बलात्कार प्रकरणात जन्मठेपेची शिक्षा भोगत असलेल्या स्वयंघोषित धर्मगुरू आसारामला गुजरात हायकोर्टानं दिलासा दिलाय। आसाराम बापूच्या अंतरिम जामिनाची मुदत 3 महिन्यांनी वाढवण्यात आली आहे। वैद्यकीय कारणासाठी सुप्रीम कोर्टानं आसारामला 31 मार्च पर्यंत अंतरिम जामीन मंजूर केलेला होता। सध्या तो राजस्थानमधील जोधपूर इथं आयुर्वेदिक उपचार घेतोय आणि या उपचारासाठी आणखी 3 महिन्यांचा कालावधी लागणार असल्यानं त्याच्या वकिलांनी 3 महिन्यांसाठी अतिरिक्त जामीन मंजूर करण्यासाठी गुजरात हायकोर्टात धाव घेतलेली होती। हायकोर्टानं त्यास मान्यता देखील दिलेली आहे।